वाह, क्या बात है। नमस्कार रसिको, मैत्र हे ताल सुरांचे या कार्यक्रमामध्ये मी विघ्नेश जोशी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो। रसिको, आपल्याकडे काही काही समीकरण आहेत, म्हणजे तबला म्हटला की आपल्यासमोर एकच नाव येतं, आपल्या डोळ्यासमोर एकच व्यक्तिमत्व येतं, ते म्हणजे अर्थातच उस्ताद झाकीर हुसेन। बासरी म्हटलं की अर्थातच हरीजी, संतूर म्हटलं की अर्थातच शिवजी, तसं अलीकडच्या काळामध्ये कीबोर्ड किंवा सिंथेसायझर हे वाद्य म्हटलं की एकच नाव आपल्या डोळ्यासमोर येतं, ते म्हणजे सत्यजित प्रभू। आज आपण गप्पा मारणार आहोत सत्यजित प्रभू यांच्याशी। नमस्कार सत्यजित, तुझं मनापासून स्वागत। धन्यवाद। आपला परिचय इतका जुना आहे, त्यामुळे अहो सत्यजित आणि अहो विघ्नेश असं म्हणणं आपल्या दोघांनाही खटकेल। बरोबर आहे, म्हणून मी ए सत्यजित असं म्हणतो आणि तुझ्याबरोबर आलेला तुझा साथीदार
प्रभाकर मोसमकर, अगदी मनापासून स्वागत. प्रभाकरचे विशेष आभार, कारण इतका मोठा कलावंत असून आज फक्त आपल्या मुलाखतीच्या कार्यक्रमासाठी सुद्धा तितक्याच प्रेमाने तो आपल्यासाठी आलेला. अगदी खरं आहे, आणि त्यासाठी विशेष आभार. सत्यजित, ज्या गाण्याने तू सुरुवात केलीस, म्हणजे सांगा मुकुंद कोणी हा पाहिला, 1951 सालचा हा सिनेमा अमर भोपाळे, इतकं जुनं गाणं तू वाजवलंयस. मागे एकदा तू एका कार्यक्रमात म्हणाला होता की तुझ्या घरी जी एक पेटी आहे त्या पेटीचं वय तुझ्यापेक्षा जास्त आहे. बरोबर, हीच ती पेटी काय, या पेटीचा इतिहास काय? इतिहास म्हणजे माझी आई लहानपणी गाणं शिकत होती, वसंतराव कुलकर्णी यांच्याकडे, यांच्या क्लासमध्ये ती गाणं शिकायची. त्यामुळे घरात त्यावेळेला, म्हणजे ती कदाचित 10-11 वर्षाची असतानाची ही पेटी असणार. त्याच्यामुळे आता मी माझं वय सांगत नाही, पण पेटीचं वय नक्कीच माझ्यापेक्षा बऱ्यापैकी जास्त आहे असं आहे. त्यामुळे माझ्या लहानपणापासून किंवा माझ्या जन्मापासूनच मी ही पेटी घरात बघत आलो होतो, आणि त्या तेव्हापासून पेटी होती. म्हणजे आई गाणं शिकायची, मग तू पेटीकडे कसा काय वळलास? मला माहिती नाही, म्हणजे खरं 3-3.5 वर्षाचा होतो अशी आठवण घरचे सांगतात, मला खरं ते सगळं आठवतही नाही. पण घरात ही पेटी रेग्युलरली अशी काही वाजवली जायची नाही, ती पेटी एका लाकडाच्या पेटीत असायची ना. आणि मी फक्त एकदा कधीतरी मला कळलं होतं की ह्याच्यात काहीतरी वेगळंच काहीतरी आहे, कारण वाद्य म्हणजे काय हे पण आपल्याला तेव्हा माहिती नसतं. तर मी खूप हट्ट करायचो की हे मला काढून द्या, काढून द्या. लोकांना, घरच्यांना सगळ्यांना वाटायचं की अरे हा तोडणार किंवा मोडेल काहीतरी असं करेल, ह्याला कसं कळणार ती कशी वापरायची पेटी ते. पण मी ते एक दिवस खूपच हट्ट केलं आणि त्यांना त्यांनी शेवटी म्हटलं, ठरवलं की बाबा याच्या हातात काढून देऊया, बघूया काय करतो. तर खरं म्हणजे भातापर्यंत हात पोचत नव्हता, तर कोणीतरी भाता मारला. पण सूर इकडून दाबून येतात हे कुठेतरी TV किंवा कुठेतरी बघितलं असणार मी. पण मला कुठलं तरी एक गाणं असं डोक्यात होतं, ते माझ्या, मी फक्त एका बोटाने ते वाजवायचा प्रयत्न केला. तेव्हा त्यांना कुठेतरी असं वाटलं असेल की बाबा याला काहीतरी कान आहे. मग आजी आजोबा, मामा मामी आणि आई बाबा ह्या सगळ्यांनी मिळून पेटी काढून द्यायला लागायचं. फक्त एक कोणीतरी बसायचं काही मोडू नये म्हणून. आणि मग तेव्हा डोक्यात अगदी म्हणजे चिमणी चिमणी वारा घाल, कावळ्या कावळ्या पाणी दे. आता हे कसं, ही एक चाल आहे, मी देईन तुला ग दाणा, मी देईन तुला रे घरटे, इतकं ते असं गाणं होतं. पण त्याला एक चाल आहे म्हटल्यानंतर ते मी वाजवलं आणि तेव्हापासून ती सुरुवात झाली. मग पेटीचं असं शास्त्रोक्त शिक्षण कुठे तू घेतलंस? हां, म्हणजे 4th-5th गेल्यानंतर, कारण शाळांच्या सगळ्या गॅदरिंग्समधनं वगैरे, म्हणजे मला सांगायला आवर्जून आवडेल की माझा मित्र कौस्तुभ परांजपे, ऋषिकेश कामेरकर, परीक्षित भातखंडे, हा आमचा असा शाळेतला ग्रुप होता की शाळेच्या गॅदरिंग्समध्ये आम्ही खूप धमाल करायचो. आणि तेव्हा छोटासा कोणाकडे असलेला कीबोर्ड कोणीतरी शाळेत घेऊन आलं आहे, कॅसिओ किंवा पेटी. तर मग हे सगळं सुरू असताना त्यावेळेची जी काय गाणी असतील, खैके पान मनारसवाला असू देत, नाहीतर त्यावेळेचं कुठलं तरी एखादं मराठी गाणं असू देत, कुठलंही, तर ते सगळं गॅदरिंगमध्ये वाजवायला आपल्याला लागायचं. किंवा एखाद्या स्पर्धेमध्ये आमच्या टीचरनीच माझं नाव घातलं तर कुठेतरी काय भजन वाजवायचं आहे, मग चला पायोजी मैने वाजवूया, किंवा असं ते व्हायचं. पण शास्त्रशुद्ध थोडं काहीतरी ह्याला यावं म्हणून 4th-5th माझ्या आईबाबांनी मला श्री अनिल केरकर, इथे मुंबईत हिंदू कॉलनीमध्ये, त्यांच्याकडे मी पेटी शिकत होतो. पण अक्षरशः म्हणजे तिथे खूप थोडा काळ मी त्यांच्याकडे शिकलो. अगदी हाताच्या बोटावर मोजण्या येण्या इतकेच राग मला आत्ता येतात. अजूनही मला फार काय शास्त्रीय संगीतातलं काही फार समजत नाही, पण त्यांच्याकडे. आणि मकरंद कुंडले, त्याला मी मकरंद मामाच म्हणतो, तो प्रेमाने अगदी त्याच्या ऑफिसातनं निघून आमच्याकडे येऊन मला शिकवून परत आमच्याकडनं सायनवरनं डोंबिवलीला जायचा. आणि अक्षरशः अनेक वर्ष त्यांनी निरपेक्ष हे केलं. आणि त्यांनी तसं मला कुठला राग किंवा कुठली बंदिश किंवा कुठलं नाट्यसंगीत असं त्यांनी शिकवलं नाही, की एक पेटीवरती हात तुझा कसा दिसावा आणि कसा छान राहावा, ह्याच्यासाठी त्यांनी माझ्यासमोर बसून, अक्षरशः असं समोर बसून हात धरून तासन तास त्यांनी मेहनत घेतली. मकरंद कोंडले, आत्ता तू म्हणजे उल्लेख केलास मकरंदचा, आणि मकरंद कोंडले म्हटलं की आम्हाला कितीतरी संगीत नाटकांचे प्रयोग, ऑर्गनची साथ, असा भरदार ऑर्गनचा आवाज असतो. तर मकरंद कोंडलेंसाठी एखादं नाट्य जरूर जरूर, आणि अर्थात माझ्या गुरुजींसाठी, श्री अनिल केरकरांसाठी, कारण हे जे मी आत्ता नाट्यसंगीत वाजवण्याचा प्रयत्न करणार आहे ते मला 4th-5th असताना मला अनिल सरांनी शिकवलं. Thank you.
क्या बात आहे. आता जे तुझं खरं वाद्य आहे, गेली 25 वर्ष 30 वर्ष त्या वाद्याकडे वळतो, पेटीकडून तू कीबोर्डकडे कसा काय वळलास? की असं काही घडलं की नाही आता आपल्याला कीबोर्ड वाजवायचं आहे, की अशी काही घटना झाली की अरे हे वाद्य जास्ती इंटरेस्टिंग आहे आपल्यासाठी, असं काही झालं? खरं हे सगळं आपोआप त्या वयात होत गेलं. खरं सांगायचं तर, आणि मुळात बऱ्याच लोकांचा असा समज असतो की ह्या इलेक्ट्रॉनिक वाद्याला कीबोर्डच लावलेला आहे ना, म्हणजे हा कीबोर्डच आहे, जसा पेटीला असतो, अकॉर्डियनला असतो, पियानोला असतो, फक्त हे एक इलेक्ट्रॉनिक इन्स्ट्रुमेंट आहे. त्याच्यामुळे काही लोकांना सुरुवातच अशी असते की अरे पेटीची मजा ह्याच्यात नाही. तर मुळात खरं सांगायचं तर कुठल्याच अकॉस्टिक इन्स्ट्रुमेंटची तुम्ही हे त्याला कोणी इलेक्ट्रॉनिक इन्स्ट्रुमेंट रिप्लेस नाही करू शकत. मुळात सिंथेसायझर म्हणजे काय आणि सिंथेसायझर वाजवणं म्हणजे काय हे ह्याच्याकडे आपण येऊ. पण तू तुझ्या प्रश्नाकडे आधी येतो की कशी सुरुवात झाली, तर शाळांमधल्या गॅदरिंग्समधनं. की एखादं कोणीतरी मॅडोनाचं गाणं म्हटलं आहे तिकडे शाळेत, किंवा कोणाला तरी पाप्पा कहते हे कोणीतरी म्हणायचं, तर या सगळ्या गाण्यांचे जे काही म्युझिकल पीसेस आहेत ते त्यावेळेला मला कळायचं नाही. पण आता मी नक्की आपण सांगू शकतो की त्याच्यात पियानो आहे, ट्रम्पेट आहे, चेलोज आहेत, वुडविंड्स आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये विंड सेक्शन म्हणजे तुमचं सॅक्सोफोन आहे, क्लॅरिनेट आहे, अनेक वाद्य आहेत. तर या सगळ्या वाद्यांवरचे जे म्युझिकल पीसेस असायचे ते सगळं म्युझिक, उद्या एम एरवतन के लोगो घेतलं तर त्याच्यात म्हणजे आपण वरातीमध्ये बघतो तो ब्रास सेक्शन असतो, तर त्या सगळ्या गाण्यांच्या म्युझिकसाठी फक्त पेटीपेक्षा एक कुठला तरी कीबोर्ड आपल्याकडे असावा. म्हणून काही छोटे कीबोर्ड्स माझ्याकडे होते, घेतलेले होते ते, आणि त्याच्यावरती मी ती वाजवायचो. पण तो सिंथेसायझर नव्हता, तो एक छोटासा हे होता, म्हणजे कीबोर्ड. यामध्ये काही फरक आहे म्हणजे कीबोर्ड म्हणून ज्याला आपण वेगळं वाद्य म्हणू शकतो, म्हणजे आता सिंथेसायझर म्हणून वेगळं वाद्य म्हणू शकतो. सिंथेसायझर म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला साऊंड तुमचे करता येतात म्हणण्यापेक्षा करावे लागतात. ओके, सो एखादा कीबोर्ड जर ज्याच्यावरती ते साऊंडची अशी नावं लिहिलेली असतात ते सगळे सेमी प्रोफेशनल कीबोर्ड्स असतात. अच्छा, त्याच्यामध्ये त्यांनी कंपनीने जो साऊंड जसा दिलेला आहे तसाच वाजतो, त्याच्यामध्ये आपल्याला बदल काही करता येत नाही. पण इकडे प्रोफेशनल सिंथेसायझर्समध्ये आपल्याला ज्या वेळेला, आता भारतीय गाण्यांच्या बाबतीत किंवा बॉलिवूडच्या गाण्यांच्या बाबतीत जर म्हणायचं झालं, तर आपल्याकडे एखादं पाश्चिमात्य वाद्य किंवा कुठल्याही देशातलं वाद्य हे आपल्या पद्धतीने वाजवलं गेलं, की कर्नाटक क्लासिकल स्टाईलनी व्हायोलिन वाजवलं जातं आणि उत्तर भारतीय स्टाईलनी पण वाजवलं जातं, तर त्याच्यामधला फरक आहे. मुळात व्हायोलिन त्याच्यासाठी बनलं नव्हतं. बरोबर, जसं बॉलिवूडमध्ये आपल्याकडे उत्तम प्रकारे अकॉर्डियन वापरला गेला, पण युरोपात खरं अकॉर्डियन वाजवायची स्टाईलच वेगळी आहे. अच्छा, सो म्हणजे सिम्फनी ज्या वेळेला आपण एखादी ऐकतो त्यावेळेला आपल्याला तो व्हायोलिन्सचा साऊंड जसा येतो तसा आपल्या बॉलिवूडचा जागोमोहन प्यारेचा साऊंड नाहीच आहे. बरोबर, तर मला तेव्हा काही बाकीच्या देशातल्या संगीताचा अभ्यास नक्कीच नव्हता, पण मला जेव्हा जेव्हा गाणी बसवायची वेळ यायची त्यावेळेला मला असं त्यावेळेपासून वाटायचं की नुसता हात चांगला चालून किंवा तो पीस बरोबर वाजून उपयोग नाही, तर तो साऊंडची मजा पण आली पाहिजे टू सम एक्सटेंट. सो आपल्याला अनेक वाद्य बदलून ज्या वेळेला गाणं वाजवायचं असतं, का एकेका गाण्यामध्ये कधी कधी 15-15 साऊंड्स असतात, आणि तो एखाद्या त्यातला साऊंड फक्त एकाच वेळेला तो टिंग करून येऊन जातो पटकन, पण तो त्यावेळेला तिथे महत्त्वाचा असतो. तर त्याची प्रोसेस माझी त्या वयापासून सुरू झाली की तो प्रोफेशनल कीबोर्डमध्ये कीबोर्ड घेतल्यानंतर असं अजिबात नाही आहे की कितीही महागडा कीबोर्ड तुम्ही घेतलात की एक बटन वाजवलं की तुम्ही लगेच तुम्हाला तो साऊंड मिळेल, किंवा बटन दाबलं की आपोआप म्युझिक वाजेल, ही सोय नाही. जे काही आहे ते तुम्हाला वाजवावंच लागतं, फक्त ते वाजवण्याच्या आधी ते साऊंड तुम्हाला तयार करावे लागतात त्याच्यात. हां, तर या अनुषंगाने एक प्रश्न असा विचारायचा आहे की या वाद्याविषयी थोडी माहिती दे ना, म्हणजे वाद्यरचना, याला आपण म्हणतो की हा भात आहे की बाबा ह्या पट्ट्या आहेत, अशी याची काही तू माहिती देऊ शकशील का? हां, माहिती म्हणजे हे साधारण 1960-62 काळामध्ये आपल्या म्हणजे जगामध्ये हे निर्माण झालं वाद्य. हां, आणि जपनीज लोकांनी त्याची निर्मिती केली, त्याच्यानंतर अनेक देशांनी, अनेक कंपनीज अशा आहेत ज्या उत्तम कीबोर्ड्स बनवतात. आणि त्याचं आता जसं एखादे कम्प्युटर होता आणि त्याच्यामध्ये आता इंटरनेटच्या सहाय्याने इतक्या गोष्टी पुढे गेलेल्या आहेत, तसंच ह्याच्यामध्ये सुद्धा गेलेलं आहे. आजकाल रेकॉर्डिंगसुद्धा कीबोर्डच्या सहाय्याने, इन सेन्स त्या कम्प्युटरच्या सहाय्याने केलं जातं. पण आता आपल्याला लाईव्ह कार्यक्रमात जर वाजवायचं असेल तर त्याची माहिती म्हणजे त्याच्यामध्ये अनेक साऊंड्स आहेत, पण ते तुम्हाला तसेच्या तसे तुमच्या देशामध्ये ज्या प्रकारे ट्रम्पेट वाजवलं जातं आहे, जसं अकॉर्डियन वाजवलं जातो आहे, तसं साऊंड होण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायला लागणार. आणि भारतीय जी वाद्य आहेत मुळात, सितार असेल तर वीणा असेल, तर तशा वाद्यांचे साऊंड ह्याच्यामध्ये तसं म्हटलं तर नसतातच, कारण सितार म्हटलं तर ती चिकारी आहे, तरफ आहे, आणि मग तुमचं मेन वादन आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात नसतात, त्या तुम्हाला करायला लागतात. याच अनुषंगाने असा प्रश्न विचारायचा की एखादा म्हणजे नकलाकार असतो की अमिताभ बच्चनचा
आवाज नाना पाटेकरचा आवाज वेगवेगळे आवाज म्हणजे करतो आणि पण त्याचा मुळात एक आवाज असतो तसा या वाद्याचा काही आवाज आहे का नाही या वाद्याचा मुळात आवाज नाही कारण हे एक इलेक्ट्रॉनिक इन्स्ट्रुमेंट आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला एका लिमिटपर्यंत काही वाद्य वाजवता येऊ शकतात मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की कुठल्याही अकॉस्टिक इन्स्ट्रुमेंटला ते रिप्लेस करू शकत नाही पण प्रत्येक लाईव्ह कार्यक्रमामध्ये आपल्याला मूळ गाण्यामध्ये 100, 125, 150 वादकाने वाजवलेलं गाणं असतं ते प्रत्येक वेळेला सगळे 150 वादक आपल्याला तिथे आणता येतात असं नाही बरोबर नंबर एक नंबर दोन आपल्याला गाणं शिकण्यासाठी म्हणजे मी एखादं वाद्य शिकत असेन किंवा मी सिंगिंग गायन शिकत असेन फक्त मी गाण्याचा रियाज करीन आणि मी खूप सुरात गाईन ओके पण त्या गाणं म्हणजे काय गाणं एखादं असतं त्याला काय काय गोष्टी असतात त्याच्यामध्ये म्युझिक पार्ट असतो म्हणजे म्युझिक पीसेस त्याच्यामध्ये हार्मनी असते कॉर्ड्स असतात त्याच्यामध्ये पॅरलल मेलडी चालू असते दुसरी चाल म्हणजे गाण्याची एक चाल असते आणि त्याच्याबरोबर दुसरी एक मेलडी चालू असते ज्याला ऑब्लिगेटो म्हणतात सर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळायला हव्यात हे खरं आहे बरं आता मला ना म्हणजे काही वाद्य आता तू म्हणालास की साऊंड निर्माण करावे लागतात तर थोडंसं तांत्रिक व्हील आहे परंतु ते लोकांना समजू दे की याच्यात नक्की आवाज निर्माण कसा केला जातो त्या वाद्याचा तर ते जरा थोडं जरूर जरूर म्हणजे आता मुळात आता सीता मगाशी आपण भारतीय वाद्य आधी मुद्दाम घेऊया म्हणजे मुद्दाम अगदी पाश्चिमात्य वाद्य नको घ्यायला आपण सितारीसारखं वाद्य घेऊया की त्याचा साऊंड जर कंपनीतनं म्हणजे बाजारातनं आपण हा कीबोर्ड घेऊन आल्यानंतर तो एकदम रॉ साऊंड असतो पण ह्याच्यामधनं तुम्हाला म्हणजे डोळे बंद केले तर असं वाटणार नाही की हे सितार वाजते बघून तर नाहीच वाटणार वाजवताना आणि तसं काहीच नाही आहे ह्याच्यामध्ये पण तो साऊंड तुम्हाला बनवायलाच लागतो आणि शेवटी म्हणजे तो बनवल्यानंतर तो कसा की कारण त्याच्यात मी म्हटल्याप्रमाणे ते चिकारी आहे तरफ आहे त्याच्यात मिंडकाम खूप आहे ओके काही वेळेला एकाच स्ट्रिंगवरती तुम्ही दोन सूर वाजवताय त्यावेळेला तो पहिला सूर म्यूट पण झाला पाहिजे बंद पण झाला पाहिजे माझ्याकडे 4 सेकंदाची आस आहे आणि दोन्ही सूर त्या 4 सेकंदच जर उरले तर ते होणार नाही बरोबर आणि मिंड काम असं काय करणार तर इथे या कीबोर्डला एक बेंडर नावाचं उत्तम मी ते विचारणार होतो गोष्ट आहे ज्याच्याने तुम्ही तो सूर एकतर मागे नेऊ शकता किंवा पुढे नेऊ शकता असं आहे तर ते हे सगळं करून आणि ती चिकारी आणि ती तरफ करून तो मग साऊंड बनतो की आमच्या प्रभा मोसमकरना काहीच सांगावं लागत नाही मी वा का म्हटलं लोकांना वाटेल स्वतःलाच का म्हणतो तर तसं नाही मी मुद्दाम की त्याला त्याला आधीच कळलेलं असतं की हा कधी संपवणार आहे किंवा पुढे जाणार आहे की नाही ते मैत्रासे हे ताल सुरांचे आता हे झालं सतारीच असं दुसरं कुठलं वाद्य आहे का त्याच्यासाठी वेगळा साऊंड आपल्याला बनवावा लागतो आणि आता आता थोडस आपण अजून म्हणजे थोडस आपण कठीण करूया प्रकरण की नुसताच वेगळा साऊंड नाही मिंड काम असलेली दोन वाद्य आणि अजून इतर काही वाद्य अशी एकूण 4 वाद्य मिळून तो म्युझिक पीस आहे मास्टर कृष्णरावांचं संगीत आहे कीचकवध चित्रपट म्हणजे आपल्याला असं वाटेल की अरे एवढ्या जुन्या गाण्यात काय तसं काही नाहीये या सगळ्या ग्रेट माणसांनी असं असं काम करून ठेवले की प्रत्येक वेळेला ते गाणं बसवताना इतका वेळ लागतो आणि ते साऊंड करताना इतका वेळ लागतो एकतर ते त्याचं त्याचं सांगीतिक हे जर तुम्हाला सांगायचं झालं तर त्याचं नोटेशन लिहा एकतर किंवा ते पाठ करा हो बरोबर दोनच गोष्टी आहेत अर्थात समजण्यासाठी आपल्याला लिहिता आलंच पाहिजे किंवा एखाद्या वेळेला आपल्याबरोबर इतर 4 वादक असतील तर माझ्या डोक्यातलं मी त्यांना कसं सांगणार तर ते लिहिलेलं असलं तर केव्हाही बरं पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की एखादं नाटक जसं रंगतं की ते तुम्हाला प्रयोग होत जातात तसं मुरत जातं तसं ते मुरल्यानंतर ते वाजवणं ही एक वेगळी गोष्ट आहे म्हणजे रिडिंगची प्रॅक्टिस नोटेशनची असायलाच हवी त्याबद्दल माझं काही म्हणणं नाही पण ते मुरल्यानंतरच तुम्ही जास्त एक्सप्रेस होऊ शकता आणि ह्या वाद्यामध्ये खास करून होतं असं की आधीच इलेक्ट्रॉनिक त्याच्यानंतर
मूळ एखाद्या वाद्यामध्ये एखाद्या दिग्गज माणसाला तो जेव्हा म्हणतो की मला आत्ता कुठे कुठे हे जमायला लागलंय, असं जर त्या एकाच वाद्यावरती तो वाद्य ते वाजवत असणाऱ्या माणसाचं जर म्हणणं असेल तर आम्हाला अनेक वाद्य वाजवायचे आहेत, आम्हाला किती जन्म लागणार आहेत हे सगळं करायला हे मला काय आत्ता माहिती नाही आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये तो जीव येण्यासाठी अजूनच तुम्हाला ते पाठ असायला हवं, तुम्हाला ते नीट आधी माहिती असायला हवं, तर त्यातल्या त्यात तुम्ही त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू शकाल. बघूया आपण असे चार पाच वाद्य वेगवेगळी. चार वाद्य आहे त्याच्यात, व्हायब्रोफोन, स्ट्रिंग्स म्हणजे व्हायलिन्स, हवाईन गिटार जे मिंटचं आहे आणि सतार ते पण मिंटचं आहे. आपण बघूया गाण्याची सुरुवात. मी फक्त पेटीवर वाजवतोय कारण ते गायकाने गायलेलं आहे आणि आपण म्युझिक कीबोर्डवरती बघू. सुरुवातीचा कॉर्ड धुंद मधुमती म्युझिक पण घेऊया. तर आता ह्या एकदम व्हायब्रोफोन झाला, मग सतार झाली, मग व्हायलिन्स झालं, मग परत व्हायब्रोफोन झाला, मग एकामागून एक म्युझिक्स येत जातात, त्यावेळेला थोडी ती कसरत होते. ती खरं तर म्हणजे खऱ्या अर्थानं तारेवरची कसरत, तार नसली तरी तारेवरची कसरत, पण बेंडरच्या सहाय्याने आपण तो सूर आपण मागे किंवा पुढे नेऊ शकतो. आत्ता व्हायलिन्सचा म्हणजे तू उल्लेख केलास, कधी कधी आपण कार्यक्रमात बघतो की काही व्हायलिन वादक हे ते गाणं वाजवत असतात म्हणजे जे चालू असतं ते, आणि काही वादक त्याच कार्यक्रमात त्याच गाण्याच्या वेळी म्युझिक किंवा वेगळं काहीतरी म्युझिक वाजत असतं, तर तसं काही या वाद्यावर तुम्हाला करावं लागतं का? हो हो हो. तुझ्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे जे गाणं वाजवत असतात त्याला आपण सॉंग व्हायलिन म्हणतो, की गाणं जसं गायलं गेलं आहे तसं वाजवायची चाल ते वाजवत असतात म्हणजे, आणि त्याच्या मागे काहीतरी भलतंच चालू असतं. जसं मी मगाशी म्हटलं की पॅरेलल मेलडी चालू असते, तर की आता एका वेळेला आणि दोन दोन पॅरेलल मेलडीज पण चालू असतात, की दिल की नजर से हे जे गाणं आपल्याला माहिती आहे, तर त्याच्या कडव्यामध्ये ह्याच्या बरोबरीने 1 2 3 1 2 3 ही एक वेगळीच पॅरेलल मेलडी चालू आहे. तर हे अख्खं कडव्याचं हे संपेपर्यंत मेंडोलिनचा भलताच पार्ट चालू आहे आणि व्हायलिन्सचा भलताच पार्ट चालू आहे, त्याला आपण ऑब्लिगेटो म्हणतो. आणि शिवाय त्यातले म्युझिकल पीसेस तर असतातच, की आता हा अकॉर्डियनचा पार्ट होता म्हणून मी पटकन पेटीवरती वाजवला, पण व्हायलिन्समध्ये म्युझिक सुद्धा चालू आहे आणि गाणे सिंगर ज्या वेळेला गातोय गायक त्यावेळेला त्याच्या मागे पॅरेलल मेलडी पण चालू आहे, असं बरंच काम चालू असतं. एक पटकन डेमॉन्स्ट्रेशन म्हणून आपण असं गाणं बघूया की ज्याच्यामध्ये व्हायलिन्सचा मेन पीस आहे, पण तो व्हायलिन्सचा पीस इतका सुंदर बनवला आहे आणि त्याच्या बरोबरीने चेलो या वाद्यावरती वेगळा एक पार्ट जातो. अच्छा, म्हणजे एक ग्रुप व्हायलिन्सचा पार्ट वाजवत आहेत आणि चेलो वेगळा पार्ट वाजवत आहेत, पण नुसतं व्हायलिन्सचा पार्ट वाजवला तर त्याची तेवढी गंमत येत नाही, त्याच्या बरोबरीने तो चेलो आला की त्याची मजा जास्त वाढते. तर आधी आपण नुसता तो पार्ट ऐकूया जो मी उजव्या हाताने वाजवणार आहे, कारण तो व्हायलिन्सचा मेन पार्ट आहे आणि चेलोचा पार्ट आहे तो मी नंतर आपण बघूया कसा ऐकू येतो. तर 3 4 संपला. आता ह्याच्यात आपल्याला काहीही कळलं नाही,
म्हणजे ज्यांना जे संगीतातले आहेत त्यांना नक्की गाणं ओळखता आलं असेल आणि तुलाही आलं असेल ते प्रश्नच नाही आहे. आता आपण त्यातला चेलोचा भाग पण बघूया की व्हायोलिन्स आणि चेलो एकत्र. आता म्हणजे गाणं हा ठीक आहे. आपल्याला माहितीच होतं पण दोन हाताने दोन वेगळ्या गोष्टी कराव्या लागतात. बरीच गाणी आहेत सुन्या सुन्या मैफिली तर माझ्यासारखं अतिशय उत्तम. त्या गाण्याकडे जाण्याआधी एक प्रश्न विचारायचा आहे की आत्ता बघितलं तुझे दोन्ही हात म्हणजे वेगवेगळं वाजवत होते. हो, उजव्या हाताने वेगळं वाजवत होतं, डाव्या हाताने वेगळं वाजवत होतं, तर हा एक कंट्रोल लागतो. कारण नाट्यसंगीतात दोन्ही हात एकच ओळ वाजवत असतात. नरवर मगाशी वाजवलं असते तर ऑर्गनवर वाजवलं असतं तर दोन्ही हात एकच गाणं वाजवत असतात. तर याच्यासाठी वेगळा रियाज करावा लागतो हा पहिला प्रश्न. आणि याच्यातनच दुसरा प्रश्न असा विचारायचा की तिकडे जो व्हायोलिन वाजतंय इकडे वेगळं वाद्य वाजतंय तर त्याचा असं काही त्याचं म्हणजे प्रोग्रामिंग तुला करून ठेवावं लागतं का? मग त्यासाठी काय करावं लागतं आधी म्हणजे? हो, आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे रियाज तसा करावा लागतो का? तर हो, त्यातला जो मेन पार्ट आहे ना तो तुम्हाला पाठ पाहिजे. म्हणजे मग दुसऱ्यावरती लक्ष देता येतं आणि पहिला आपोआप वाजतो. म्हणजे एखाद्याला गाडी चालवताना ज्या वेळेला तो बोलत असतो शेजारच्याशी त्यावेळेला त्याला काही असं लक्ष द्यावं लागत नाही की थांब हा आता मी जरा गप्प बसतो, मला आता क्लच दाबायचा, थांब हा आता मला राईट इंडिकेटर द्यायचा आहे, असं काही करावं लागत नाही. तर तसं हे थोडंसं आहे की राईट हँडचं काम इतकं चालू राहील ना तरच ते तुम्हाला डाव्या हाताचं काम करता येईल. दोन्ही नोटेशन्स बघून वेस्टर्न म्युझिकमध्ये तसं केलं जातं की राईट हँडचं नोटेशनच वेगळं आहे, लेफ्ट हँडचं नोटेशनच वेगळं आहे. ते वाचून वाजवणारी पण माणसं आहेत, बर, तो प्रश्न नाही. पण आता जर तसं ते जर शिक्षण माझं झालेलं नाही आहे पण मला तो पीस तर वाजवायचा तर मग मला त्यातलं निदान हे करावं लागतं. आता उलटी सवय झाली आहे. मग अशी जेव्हा आपण नुसता तो पीस ऐकला तेव्हा मला तो वाजवणं कठीण गेलं कारण मला सपोर्टच मिळत नव्हता लेफ्ट हँडचा. त्यामुळे नुसत्या राईट हँडचा पार्ट वाजवायला सांगितलंच तर मला नीट नाही आठवत, तो आता सगळा मिळूनच आठवतो. हा म्हणजे दोन्ही हात चालले की सगळं आठवतं. आणि तू म्हणालास तसं की त्याच्यामध्ये हे करायला लागतं का, तुला तसं प्रोग्रामिंग करायला लागतं का? तर हो, ही पाच सप्तकं आहेत. सर्वसाधारणपणे पेटीला जशी साडेतीन सप्तकं असतात तसं ह्याला पाच सप्तकं आहेत. तू कुठल्याही सुरापासून कुठल्याही सुरापर्यंत कुठलंही तुझं वाद्य ठेवू शकतोस, निवडू शकतोस. त्यामुळे तो तुला तो सगळा इफेक्ट. एक अतिशय उत्तम गाणं आहे ज्याच्यामध्ये म्हणजे पंचमदांचं गाणं आहे मेरा कुछ सामान, सगळ्यांनाच माहिती आहे तुम्हारे पास पड आहे. तर त्याच्यामध्ये त्याची सुरुवात अशी होते की सगळे तीन दिग्गज ज्येष्ठ म्हणजे दिग्गजपेक्षाही काय मोठा शब्द असेल तर आता तो आपल्याला लावावा लागेल. पहिलं म्हणजे केरसी लॉर्ड, दुसरं म्हणजे पंडित उल्हास बापट आणि तिसरं म्हणजे बर्झी लॉर्ड. तर पहिला पार्ट ई पी वरती येतो जो केरसी दादांनी वाजवला आहे. त्याच्यानंतर लगेच संतूरचा एक पार्ट येतो, छोटासा एक सूर आहे फक्त, आणि त्याच्यानंतर एक फक्त व्हायब्रोफोनचा स्ट्रोक आहे. पण हे सगळं मी आता हे बोलतो मी आपण ते बघूया, पण हे मला तशा पद्धतीने तीन साऊंड स्प्लिट करून तो कीबोर्ड केल्याशिवाय मला वाजवताच येणार नाही ते म्युझिक. बरोबर, ते तो पीस वाजवणं सोपं असेल पण ते लाईनीत वाजवता येण्यासाठी तुम्हाला ह्याच्यानंतर गाणं सुरू होतं. तर ह्याला डिले पण दिला ना तर तो आपल्याला गाण्याच्या लईप्रमाणे तो बदलता येईल, त्याच्या टेक्निकॅलिटीज खूप आहे. पण ह्याला डिले नव्हता आणि ह्याला पण डिले नव्हता तर हे आपल्याला करावंच लागतं. आणि म्हणजे हे तरी एका नंतर एक आहे पण मला साऊंड बदलायला वेळच नाहीये. हा मी तेच विचारणार होतो की ह्या तिन्ही सप्तकात तुला वेगळे साऊंड म्हणजे ते ऑलरेडी करून ठेवायला लागणार. हो, आणि आता सुन्या सुन्या सांगत होता आता त्याचा पण इंट्रोडक्शन म्युझिक किंवा
पहिल्या कडव्याचं म्युझिक इतकं सुंदर केलंय की हे दोन वेगळ्या सुरावटी आहेत ना, किंवा दा दा म्युझिक दा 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 असे म्युझिकल पार्ट्स येतात ते त्या त्या वेळेला तुम्हाला वाजवायला लागतं. मैत्र से हे ताल सुरांचे. आता दुसरी कुठली वाद्य आहेत म्हणजे मला ते अशासाठी विचारायचं आहे की जी सहसा आपल्या भारतीय शास्त्रीय संगीतात वापरली गेलेली नाहीयेत, पाश्चिमात्य पद्धतीने वाजवली जातात बरोबर, तर अशी काही वाद्य आणि अशी काही तुला उदाहरणं देता येतील का? हो देता येतील ना. एक अतिशय मस्त असं गमतीशीर उदाहरण आपण बघूया की ट्रम्पेट सारखं वाद्य. आता ते जनरली आपण असं छान ब्रास सेक्शन मध्ये बघतो ना, हेवी ब्रास सेक्शन म्हणजे वरातीमध्ये जशी वाद्य असतात, सॅक्सोफोन आहे, ट्रम्पेट आहे, ट्युबा आहे, ट्रॉम्बॉन आहे, सगळी विंड इन्स्ट्रुमेंट्स, क्लॅरिनेट आहे, तर ते इन्स्ट्रुमेंट जनरली त्या पद्धतीनेच वाजवलं जातं, असं खूप अटॅकिंग आणि खूप असं. पण एक अतिशय बॉलिवूडमधल्या एका अतिशय सॉफ्ट गाण्यासाठी आणि एका कॉमेडी गाण्यासाठी असं त्याचा म्हणजे त्यातनं विनोद निर्मिती होईल अशा प्रकारचं ते म्युझिक पीस आहे. ते दोन्ही बघूया आपण. म्युझिक पण पर ट्रम्पेट बाकी. आता हे वेगळ्या प्रकारे वापरलं आणि हाल कैसा है जनाब का मध्ये एकदम वेगळ्या पद्धतीने वापरले. सुरात पण होतं आणि म्हटलं तर हे सुरात नव्हतं. आता त्यांनी त्या ग्रेट माणसाने कसं त्या टेकमध्ये वाजवलं असेल ते आपल्याला माहिती नाही. आणि बरेचदा काय होतं, अकॉर्डियन असेल किंवा पेटी असेल तर त्याला परत एक कीबोर्ड आहे, तशा प्रकारचं गाणं तुला इथे वाजवताना तुझ्याकडे निदान कीबोर्डच असतो बरोबर. विंड इन्स्ट्रुमेंट असेल तर त्याच्यात काय फुंक आहे नुसती, किंवा तंतुवाद्य असेल तर स्ट्रिंग आहे, प्लकिंग आहे, हॅमरिंग आहे, काहीतरी आहे, तर तसं काहीच नाही आहे. त्यामुळे तसं कुठलं म्युझिक वाजवायची वेळ आली ना तर आम्हाला म्हणजे खूप वेगळे प्रयत्न करायला लागतात त्याच्यासाठी. की साधं आहे की मेंडोलिन सारखं वाद्य आहे, एक डाऊन स्ट्रोक आहे, एक अप स्ट्रोक आहे, तर त्याच्या मनगटाच्या त्या स्पीडवरती तुम्ही तो ट्रेमेलो सगळा धरू शकता. आपल्याला इथे तसं करता येत नाही की नुसतं एखादं कुठलं उदाहरण म्हणून रात भी है कुछ भिगी भिगी, त्याच्यामुळे तो मेंडोलिनचं ट्रेमेलो इतकं आहे की हा सगळा प्रकार करण्यासाठी माझ्याकडे हे नाहीच आहे ना, माझ्याकडे कीबोर्ड आहे बरोबर,
त्यामुळे मग थोडंसं त्याचा रियाज वेगळा करायला लागतो, नाहीतर मग हे नुसतं साधं आहे की असा रियाज करत राहायचं. मग तो चक्क इथे मेट्रोनोम लावायचा कुठलाही टेम्पो, आता मी काय टेम्पो सेट नाही केला, बरोबर हा हा लावलाय तर ओके. काहीही वाजवा, कुठल्याही एका टेम्पोत वाजवा, पण एका टेम्पोत वाजवा थोडक्यात, एका लयीत लय पक्की होण्यासाठी तुम्हाला ते करायला लागेल. एवढं करून सुद्धा ते शो मध्ये बरेचदा इतर खूप गोष्टी डोक्यात चालू असल्यामुळे तुमची लय हलू शकतेच, पण प्रयत्न केला पाहिजे की एका लयीत ते वाजवता आलं पाहिजे. हा असं आहे. एक प्रश्न आहे ना पेटीच्या अनुषंगाने विचारायचा आहे की पेटीवर आपण ना या भात्यामध्ये मध्ये हवा घेऊन आवाज कमी जास्ती आपण करू शकतो, तर तिथे अशी काय व्यवस्था आहे तुझ्याकडे? खूप छान प्रश्न आहे. एखादं वाद्य याच्यावरती वाजवताना, व्हायलिन्स असेल, सनई असेल, कुठलंही वाद्य असेल, मेंडोलिनला कसं आहे की किंवा तंतुवाद्याला कसं आहे की तुम्ही फक्त त्या प्लकिंगमुळे किंवा त्या संतूरवरच्या हॅमरिंगमुळे तुम्ही व्हॉल्युम लेवलची गंमत करू शकता. काही वाद्यांमध्ये फेड इन आहे तर तो इथे व्हॉल्युम पेडलच्या सहाय्याने आम्हाला करायला करावं लागतं आणि त्याच्यामुळे त्या पीसचा फील खूप बदलणार. की नुसतं पटकन समजा सुरू केलंस तू गाणं की ह्या फेडिंनीच आहे. मी फक्त सगळंच एका लेवलला वाजवलं ना तर त्याच्यात काय त्या डायनॅमिक्सची मजाच गेली सगळी निघून, आणि त्या वाद्याचं कॅरेक्टरिस्टिक्स तसं आहे ना, बरोबर त्या फेडिंची मजा आहे. मगाशी पण त्या ट्रम्पेट वाजवतानाचा तोच साधारण प्रयत्न असतो. रिप्लेस मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण करू शकत नाही, पण तो थोडी लेवल वाढून, बरोबर मग तेच एक्सप्रेशन आहे. म्हणजे आपण बोलताना जसा आवाज कमी जास्त करतो तसंच शेवटी तुम्हाला एक्सप्रेस व्हायचं आहे, बरोबर. तर ते जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे करण्यासाठी त्या पेडलच्या सहाय्याने तुम्ही व्हॉल्युम फेड इन फेड आउट करू शकता. आत्ता तू म्हणजे त्या गाण्याला सुरुवात केलीस तर ते एक गाणं होऊन जाऊ द्या. तुम्ही असं ऐकलं की कितीतरी कार्यक्रमांमध्ये तुला असं करायला लागलं की इकडे तू वेगळ्याच स्केलमध्ये वाजवतोयस आणि तिकडे तू वेगळ्याच स्केलमध्ये वाजवतोयस, तर ते कशासाठी तुला करावं लागलंय? म्हणजे पेटीचा सूर आणि त्या सिंथिसायझरचा सूर असं काही ते गणित आहे की त्या वाद्यासाठी म्हणून? नाही नाही, मगाशी असं झालं की आपल्याकडे तबला काळी दोनचा आहे, त्यामुळे मी म्हटलं की मी त्याच्या रिलेशनमध्येच पट्टी निवडतो, म्हणून आपण पांढरी सात अशी एक पट्टी निवडली. पण मी आता गाणं इथे पेटीवरती पांढरी सात मध्येच वाजवलं, पण काय झालं की ते सगळे तारेवरची कसरत जी होती बेंडर आणि त्या मिंट्स ते सगळं माझं डिझाईन एका पट्टीत बसलंय. पांढरी एक मध्ये ते माझं किंवा काळी एक मध्ये बसलंय, काळी दोन मध्ये बसलंय, पांढरी सात मध्ये तेवढं मला मी कम्फर्टेबल नाहीये. त्यामुळे मग होतं असं त्यापेक्षा मग तो मेंदू तसा त्यावेळेला बदलणं सोपं पडतं की मी हे सगळं पांढरी एक मध्ये वाजवीन आणि इथलं सगळं पांढरी सात मध्ये वाजवीन. त्यामुळे बरेचदा ती तशी कसरत करायलाच लागते की त्यामुळे इकडे तुला देताना तो त्यामुळे जलल पांढरी इथे स्केल वेगळी आहे. असं ते होतं, म्हणजे आता हे आहे नाही मी करत, दोन्ही एका वेळेला वेगळ्या स्केल मध्ये असं प्रकार नाही करत, पण एकानंतर एक करायला लागतो, पण तेवढं करायला लागतं कारण मला ते सगळं मिंडकाम पांढरी सात मध्ये इथे नाही करतायत. मग मला मी तो कीबोर्ड
पांढरी एक वरती तो पांढरी सात आणून करतो. मैत्रासे हे ताल सुरांचे. आता तू म्हणजे तू आणि आदित्य ओक म्हणजे तो सुद्धा पेटीतला मास्टर आहे. तुम्ही दोघांनी एक जादूची पेटी हा कार्यक्रम सुरू केला किंवा काय बेमिसाल भाज्या, तर ती संकल्पना कशी सुचली, त्यामध्ये कुठली गाणी घ्यायची, त्यामध्ये वाद्याची काय गंमत सांगायची, त्याविषयी ऐकायला आवडेल. आदित्य ओक किती बेफाट प्लेयर आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि नुकतंच काही आठवड्यांपूर्वी म्हणजे पंडित डॉक्टर विद्याधर ओक इकडे येऊन गेले, त्यांची ती संकल्पना होती हार्मोनियम एक रसास्वाद असा कार्यक्रम डॉक्टर ओक करायचे ना. सो त्यांनी एक दिवस आदित्यला आणि मला असं म्हणलं की तुम्ही दोघे मिळून आता हे सगळं पुढे न्या आणि ह्या पेटीमध्ये एवढी काय काय जादू दडली आहे ही सगळी लोकांसमोर आणा. बऱ्याच जणांना हेही माहिती नसतं की हे वाद्य आपल्याकडे आलं कुठून. इथपासून सुरुवात आहे जर, तर मग तुम्ही याच्यावरती एक कार्यक्रम करू शकाल आणि करा. तर कीबोर्ड सुद्धा एक जादूची पेटी आहे असं आपण म्हणूया आणि त्याचं काही डेमॉन्स्ट्रेशन आणि अर्थात पेटीची सगळी कहाणी बरोबर आतापासून इथपर्यंत आजच्या दिवसापर्यंत पेटी कशी वापरली गेली कुठल्या कुठल्या गायन प्रकारात ते सगळं दाखवणारा तो कार्यक्रम आहे. आणि त्याचे भारतात आणि जगभरात अनेक प्रयोग झाले, 120-122 प्रयोग झालेत. अरे वा. आणि अमेरिकेचा स्वतंत्र असा जादूची पेटी आणि बेमिसाल बाजा असा दौरा पण झाला, काही मराठीत आणि काही हिंदीमध्ये असं 11 प्रयोगांचा दौरा पण झाला आणि त्याला देखील उत्तम प्रतिसाद मिळाला. आणि मेन म्हणजे लहानपणापासून, आता मी हे सिंथेसायझर वाजवतो ते तर ठीक आहे, पण अकॉर्डियन किंवा पेटी वाजवायला मला खरं खूप मजा येते. त्यामुळे मला ती माझी भूक ह्याच्यातनं भागते की ज्येष्ठ अरेंजर आणि ज्येष्ठ हार्मोनियम वादक श्री अप्पा वडावकर या आम्हाला सगळ्यांना गुरुस्थानी असलेल्या अप्पांनी मला त्यांचं अकॉर्डियन गिफ्ट दिलं होतं. अरे वा. त्याला बरीच वर्ष झाली. तर काही पिक्चरच्या गाण्यांसाठी किंवा जिंगल्स जाहिरातींसाठी काही अल्बमसाठी मी अकॉर्डियनचं वादन करतो आणि अर्थात पेटी पण. पण त्यामुळे मला अकॉस्टिक वाद्याच्या परत जवळ असल्याचा एक म्हणजे तो त्याच्यामुळे मी सुखावतो थोडा असं. अकॉर्डिंगचे काहीतरी आता आपल्याकडे हे वाद्य म्हणून झलक होऊन जाऊ दे. बर. त्या जादूची पेटी कार्यक्रमात तू हे जे काही बाजूला आता वाद्य ठेवलेस पियानिका यावर सुद्धा तू वेगवेगळी गाणी वाजवत असतो, आम्हाला या वाद्याविषयी सुद्धा ऐकायला पाहायला आवडेल. ओके. हे काही नाही, हे एक पियानिका नावाचं वाद्य आहे. जशी ही पेटी आहे त्याच तत्वावरचं हे वाद्य आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला हवा भरावीच लागते, पण फक्त हे एवढं लहान असल्यामुळे ह्याला अशा त्या भात्याची गरज नाही, एक फुंकर मारून सुद्धा तुमचं काम होऊ शकतं. अच्छा. आणि मी त्याचा फायदा घेतला. थोडक्यात सांगायचं तर की आता फुंकर मारायचे म्हणजे आपल्याला ह्या एक हात आपला मोकळा राहतो, भाता मारायला लागत नाही, त्याच्यामुळे मग आपण काय करू शकतो, इनोव्हेटिव्ह काहीतरी करू शकतो का आपण, म्हणून मग गाणं ह्याच्यावरती वाजवायचं. आणि त्या गाण्याच्या बरोबर जसं मी मगाशी म्हटलं पॅरेलल मेलडी असते ती सगळी मग ह्याच्यात तुम्ही वाजवली तर एक तुम्ही चांगला वेगळा एक इम्पॅक्ट देऊ शकाल असं मला वाटलं, म्हणून मी तो एक प्रयोग करत असतो. तर आपण तसं कॉम्बिनेशन असलं चालेल ना, आवडेल. Thank you.
क्या बात आहे. म्हणजे फुंकर सुद्धा मारायची, ते गाणं सुद्धा वाजवायचं आणि गाण्यातलं जे मधलं सगळं म्युझिक आहे ते सुद्धा लक्षात ठेवायचं हे खूप कठीण आहे. मला असं वाटतं तुला एक 2-3 हजार गाणी पाठ असतील ना सगळी मधल्या पीसेस सगळ वगैरे. काही पाठ आहेत, काही समोर नोटेशन आधार म्हणून ठेवलं जातं. हा म्हणजे ते वाचायचं आणि लगेच समोर असतं, पटकन ब्लँक झालं तर असतं, पण पाठ पण आहेत. हल्ली आम्ही असं ऐकतो की गाणं असं काहीतरी प्रोग्रामिंग केलं जातं गाण्याचं सुद्धा, म्हणजे काय केलं जातं नक्की प्रोग्रामिंग केलं जातं? मोठा विषय मी अगदी थोडक्यात आणि अगदी जुजबी ढोबळ मानाने मी सांगतो की पूर्वीची गाणी जशी लाईव्ह इन्स्ट्रुमेंट्स घेऊन रेकॉर्ड केली जायची, प्रत्यक्ष ते वाद्य आपल्यासमोर आहे, तसं अलीकडे होत नाही. एका कम्प्युटरच्या सहाय्याने आपल्याकडे लाखो करोडो साऊंड्स पण असू शकतात, इन्फायनाईट साऊंड्स असू शकतात, आणि तुम्हाला तुमच्या डोक्यात असलेली एखादी फ्रेज, एखादा म्युझिकचा पार्ट, एखाद्या रिदमचा पार्ट तुम्ही चक्क प्रोग्रामिंग करू शकता. एक एक सूर फीड करून तो पार्ट तुम्ही हे करू शकता, वाजवू शकता. जरी एखाद्याचं प्लेइंग चांगलं नसेल पण त्याचं क्रिएशन, त्याची बुद्धी खूप छान असेल आणि तो तितका जिनियस असेल तर तो ते उत्तम प्रोग्रामिंग करू शकतो आणि नंतर एक आपल्याला त्या हव्या त्या लयीत आणि हव्या त्या पट्टीत तो पीस वाजू शकतो. सो खूप छान प्रकार आहे तो सुद्धा एक, आणि अतिशय उत्तम प्रोग्रामिंग करणारे आपल्या भारतात खूप छान छान नावं आहेत, नाही असं नाही. म्हणजे तर त्याच्यापैकी एक म्हणजे गाण्याचं नाव मी मुद्दाम सांगत नाही रसिकांसाठी सरप्राईज म्हणून, आपण प्रोग्रामिंग आणि शिवाय लाईव्ह इन्स्ट्रुमेंट्सवरती असं आधारित असं असलेलं गाणं बघूया. आणि ते सुद्धा आपण, मी लाईव्ह त्याच्यामध्ये कीबोर्ड पण वाजवीन, पण त्याच्यामध्ये अजून काही ट्रॅक्स आहेत ते मी ऑलरेडी रेकॉर्ड केलेले आहेत, आणि जे अपफ्रंटचे जे ट्रॅक्स आहेत, जे लाऊड ट्रॅक्स आहेत, ते मग मी इथे वाजवीन, आणि बॅकअपचे जे ट्रॅक्स आहेत ते मी रेकॉर्ड करून आणले. आपल्या गप्पांची सांगता मग त्याच गाण्याने केलेस तर आवडेल जरूर. सर्वप्रथम म्हणजे हे सगळं आपण करूच, पण जे मला पहिल्यांदा बोलायला पाहिजे होतं ते मी आता बोलतो की सह्याद्री वाहिनीचे खूप आभार आणि तुझे विशेषतः खूप आभार. माझे कशा, इतका उत्तम वादक असल्यामुळे तू ती मुलाखत घेतोयस ना, त्याची मला खरं जास्त मजा आली आणि त्याच्यामुळे जास्त अभिमान वाटतो. आणि म्हणजे नट तर तू उत्तम आहेस असा अभिनेता, पण माझ्यासाठी तू पहिला एक छान वादक आहेस, त्याच्यामुळे तू ही मुलाखत घेतोयस ना, त्यामुळे मला खूप बरं वाटतं. आणि या कार्यक्रमाचे सगळेच एपिसोड्स, इतकी दिग्गज मंडळी याच्यात येतात आणि आमच्यासारख्यांना पण बोलवलं जातं. सो खरंच तितकाच दिग्गज नाही, कारण हे वाद्य म्हणतात फक्त तुझंच नाव. मी एका वाक्यात फक्त सांगतो मनातली काय इच्छा आहे ती, की अकॉस्टिक इन्स्ट्रुमेंट वरती आपण म्हणतो की सुराच्या पलीकडे संगीत आहे आणि ते एक्सप्रेशन्स आले पाहिजेत. गाणं काय सूर नाही पोचवायचे नुसते, हे इलेक्ट्रॉनिक इन्स्ट्रुमेंट आहेत ना, ह्यातनं आता मला तेच माझा शोध चालू आहे की ह्यातनं तुला जर ती मजा आली, त्या फीलची जर मजा आली, तर सगळी मजा. परफेक्ट वाजेल, छान कट्टूकट वाजेल, एकदम टेम्पोला टाईट वाजेल, सुरात वाजवावं वेगळं लागतच नाही आहे, कारण हे काय व्हायलिनसारखं, सतारीसारखं, बासरीसारखं वाद्य नाही, ह्याच्यात सूर फिक्स आहेत पेटीसारखे, त्यामुळे सुरात वाजवण्यासाठीही मला काही करावं लागत नाही आहे. पण तो इलेक्ट्रॉनिकच्या पुढे जाऊन आपल्याला तो फील जर देता आला, तर त्याच्यासाठीचा सगळा प्रयत्न आहे आणि तो करत राहणार, तो देतोस. ते असं ते तुमचा आशीर्वाद आणि प्रेम आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल विशेष आभार. आणि आता आपण प्रोग्रामिंग वरती आधारित असं एक गाणं ऐकू. चालेल. Thank you.
क्या बात है, धन्यवाद धन्यवाद।